अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांचा वाढदिवस 2 ऑगस्टला वेंगुर्ला तालुक्यात भाजप तसेच मनीष तळवी मित्रमंडळ यांच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवून साजरा करण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला तालुका भाजप तसेच युवा मोर्चा यांच्या वतीनं शहरातील शिवाजी प्रागतिक शाळा कॅम्प वेंगुर्ला इथं विद्यार्थ्यांना खाऊ वाटप तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या वह्यांचं वाटप करण्यात आलं। यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, तालुका सरचिटणीस बाबली वायंगणकर, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस भूषण आंगचेकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रणव वायंगणकर यांच्यासहित भाजप कार्यकर्ते उपस्थित होते। तसेच तालुक्यात गावागावात भाजप तसेच मनीष तळवी मित्रमंडळ यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं। यात भाजप मातोंड यांच्या वतीनं मातोंड गावातील सर्व माध्यमिक आणि प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं। यावेळी वेंगुर्ला खरेदी विक्री संघ चेअरमन ज्ञानेश्वर केळजी, सोशल मीडिया सेल जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्रीकृष्ण परब, शक्ती केंद्र प्रमुख ताता मेस्त्री यांच्यासहित कार्यकर्ते उपस्थित होते। तालुक्यातील पाल येथील सामाजिक कार्यकर्ते कमलेश गावडे तसेच मनीष तळवी मित्रमंडळ यांच्या वतीनं गावातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आलं। यावेळी पाल सरपंच कावेरी गावडे, उपसरपंच प्रीती गावडे यांच्यासहित कार्यकर्ते उपस्थित होते। तर तुळस येथील जिल्हा परिषद शाळा गिरोबा विद्यालय इथं विद्यार्थ्यांना वह्या आणि खाऊ वाटप करण्यात आलं। यावेळी ग्रामपंचायत सदस्य नारायण कुंभार, रमाकांत ठुमरे यांच्यासहित ग्रामस्थ, मुख्याध्यापक आणि पालक उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।